हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या घरात आपल्याला खूप उपयोगी येणारे असं जी चाकू असो किंवा सुरी असो, तर तिची धार गेल्यावरती तिला धार कशी लावायची आणि तीही घरच्या घरी, हे आज आपण बघणार आहोत. आता इथं पहा, मी एक टोमॅटो घेतला आहे, त्याला कट करते, परंतु सुरीला अजिबात धार राहिलेली नाही आहे. प्रेस केल्यामुळं अगदी ते टोमॅटोवरती तुम्ही पाहू शकता तो दबला गेला आहे, परंतु कट झाला नाही. तर असं बऱ्याच वेळेस बऱ्याच जणींचं होतं. आणि मग काय करावं लागतं आपल्याला, जिथं धारवाले असतील मार्केटमध्ये एखाद्या ठिकाणी तिथं जावं लागतं, किंवा खाली सोसायटीत पण धारवाले जे येतात त्यांच्याकडनं धार लावून घ्यावी लागती. तर त्यामुळं आज आपण एक खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी धार कशी लावायची ते बघणार आहोत. पण त्यासाठी आपली ही जी चाकू सुरी असती ती अशी प्लेन असावी. ही जी आत्ता व्हिडिओत दाखवते खाचे खाचे असलेली, तशा सुरींना आपल्याला घरी धार लावता येत नाही. म्हणून तुमचं जर चाकू किंवा सुरी अशी प्लेन असेल तर हा उपाय तुम्ही त्यावरती करू शकता. तर काय करायचं, आपल्या घरी असलेला कप असो किंवा कॉफी मग असो तो घ्यायचा. हा फक्त तो असा सिरेमिकचा असावा, आणि त्याची जी खालची बाजू असती तिकडनं आपण या चाकूला धार लावणार आहोत. कप किंवा मग आपल्याला असा उलटा ठेवायचा आहे आणि नंतर चाकूला धार लावून घ्यायची. फक्त एक करायचं की चाकूला धार लावताना तो असा आडवा घ्यायचा, उभा घेऊन आपल्याला यावरती याला घासायचं नाही, नाहीतर आणखी त्याची धार जी कमी होते. म्हणून असं आडवा चाकू घ्यायचा आणि एका साईडनी एकदा फिरून घ्यायचा, परत दुसऱ्या साईडनी पलटून असं आपल्याला याला धार लावून घ्यायची आहेत. एक 5 मिनटं तुम्ही याला असं करू शकता आणि पाहू शकता इतकी छान धार लागल्या जाती की कितीही कडक काही आपल्या ज्या वस्तू असतील तर त्या फटाफट कट होतात. अशाच पद्धतीने तुम्ही आपली जी कात्री असते तर कात्रीला पण धार लावू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथं धार अशी एकदम ती जी त्याची कडा असते अशी चमकू लागली आहे. आता सुरुवातीला तरी मी एक कडक टोमॅटो घेतलं होतं, परंतु आता एक असं लाल बुंद पिकलेलं टोमॅटो घेतलं आहे. आणि आता आपण चेक करूयात की आपल्या सुरीला धार कशी लागली आहेत. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता की किती फटाफट हे असं कट झालं आहे, आणि काहीच इथं टोमॅटो दबला गेला नाही आहे, नाही तर त्यातलं खूप असा ज्यूस बाहेर निघला आहे. नाही तर काय होतं, सुरीला धार नसेल आणि आपण टोमॅटो चिरताना ते एकदम फ्लॅट होतं, दबल्या जातं, त्यातनं सगळा ज्यूस बाहेर पडतो. परंतु इथं पहा तुम्ही, इतकं पिकलेलं असं रसाळ टोमॅटो आहे, परंतु ते व्यवस्थित कट झालं आहे. आता इथं काही न सपोर्टमध्ये पण पहा तुम्ही की छान असं हे कट होतं आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही आपल्या चाकूला सुरीला अगदी 1 मिनिटात धार लावू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.